माका गोतस नवे हाव आता तुगेलट्टू मेल ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಸಿಕ್ತಸ चिक्केची इंग्लिश येता तू एडजस्ट करी अरे यार आई नीड टाइम माका टाइम दाव का यार ओके हाँ आई एम सो हैप्पी तू किती जोक करता हाँ ताजे खतीरी हाव हंगायला हा निकिता कोणाला बोलतस हा ही नुल्लोची पडलेले री चिके अनुमान दिसतमो हा चिकेच ऐकून मागीर निमगी थिक्का हा कसने किते पडे नशी एकदम अंगार उडची सम नाही पडयता ओ ओके बाबा डोंट वरी आई विल अरेंज इट तू टेंशन कर नका हाव दिता तुगले वट्टू हाव असनवे हाव पळयता ओ बाबा नो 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 माय बेबी स्वीट बेबी डोंट वरी हाव असनवे हाव अरेंज करता तू टेंशन घेऊ नका ओके बाबा हा खंडित होई ते छल्लेलगी उलयतस आणि मग हंगरापच्या जायना आत्ताच एक विचार सीता निकिता ए निकिता ओके ओके बाय बाय तू इथल वेळ कोणाला बोलायतसील गो ते मानतू हाव मगले फ्रेंडला घेऊलयतसिली कसने फ्रेंडला बोलायतसील वे त्याने म्हणे लालो नुल्लोच वे माका तिथले कळना म्हण लेखला वे हा तुगले वे नंबीक दवरलेल मुगो हावे ते सुंदरीनं त्यानं म्हणे सांगले हांव नमगलेले ना पैरी कोणकीची कसकी उलयतसील ती तुगल वैरी अनुमान आयले री हांव ते दैक सोडले तशी आमगेल घरात चरडा वैरी अनुमान लेक्चन जमून आज हांव मिगेले कन्नंत ऐकतस कोण गो तो चल्लो ते कोणे नाही मानतू मिगेले फ्रेंड ते कोण फ्रेंड गो कोण म्हण म्हाका सांग आपण अडंग हांवें उल्लन विचारसिता हे गांवतूल कोणे जाले री म्हाका पूर जनल गुर्तस कोण म्हण कळटा तेगल अन्नाले अज्जाले पूरा जातक भायर हाडता दुसऱ्या गांवांच कोणे जाल्ले म्हळ्यार री मागीर समस्या ना निकिता मानतू तुम्ही तसे टेंशन घेवचे हाव तसले मिस्टेक करनी तू मिस्टेक करनी म्हणून इतले दिवस लेखिले सुंदरीन तितले सांगला री नमगनी पै रंगडीन तू कोणकी पुरा उलयतने हांव तितले पुरा माते घांगेनी आज हांवंची मिगे कन्नांत ऐकल मागिरी डाऊट करनशी कशे शिको हमें कोण गो तो अयो पूर मानतो तितले कपिल पळाले री हास येतो मानतो यू आर सो फनी मानतो हांव हंगा इतले सिरियस जावन उलयत असले री तू हसतस वे पळे म्हाका मस्त कोप हाडो नका मिगेल भावाल दू म्हण पळे नशी दोन पेट्ट घालून सोडता मात सत्य सांग मानतो तुगेले फेस फस्ट नॉर्मल करी मक्का हासू तडसुचे कदाय ना मानतो प्लीज प्लीज तुगेले फेस नॉर्मल काढी तू टेंशन घेऊची तितले कसले ना मानतो एव्हरीथिंग इज नॉर्मल कसने एव्हरीथिंग इज नॉर्मल वे तश म्हळ्यार कसन गो कसन सांगतस तू हाव फोनान तू उलयलेले तू मिस्टेक कोण घेतला मानतो तसले कसले ना मानतो हा हांव मिस्टेक कोण घेतला वे म्हळ्यार तू तितले वेळ उरलेल मू त्या पर कसने म्हाका खंयचे ऐकनी म्हण लेखला वे पूर्ती ऐकला हांव ओहो पूर मानतो ते पूरा ड्रामा का प्रैक्टिस करतसिली हाव कसने ड्रामा का प्रैक्टिस करतसील वे खंयचे ड्रामा ते मानतो आमगेले कॉलेजान तू एकली चल्ली फॅमिली मस्त प्रॉब्लेम फेस करतस तंगलागी दुड्डू ना तिका फीस दिवचक भारी प्रॉब्लेम दल्ला ताकथिरी आम्ही पुरा फ्रेंड्स ಒಟ್ಟು ಮೇಲ್ನು ಡ್ರಾಮಾ ಕೋರ್ನು ತೇ ದುಡ್ಡು ತಿಕ್ಕ ತಿತ್ತಸತಿ ತೇ ದುಡ್ವಂತು ಟಿ ಫೀಸ್ ಬಂದಿತ್ತ ತಾಕತಿರಿ ಆಮಿ ಪ್ರ ಡ್ರಾಮಾ
म्हणल्यार देवा तू ड्रामा प्रॅक्टिस करतेस इल्वे. अय्यो म्हाका कळलेले ना गो अम्मा. सॉरी गो देवा. एक पंत मिगेल मनान तू कसकसन की विचार येईल गो अम्मा. व्हेरी सॉरी देवा. चूक केल्याकू नका. हेमंतन तू कसने बेजार केलं री. सॉरी गो देवा. कसने बेजार कोण गे नका. आणि अम्माला नलक पर सांगू नक देवा. सॉरी गो अम्मा. मानतो अशी सॉरी निमगिले री पुरा सॉल्व दायना म्हणतो. यू हर्टेड मी म्हणतो. मका मस्त बेजार दल्ले. हाव कितली चांगी चल्ली तुमका गोतच नवे. हाव अशी पुरा बॅड काम करतवे. हाव कितले गुड गर्ल म्हणून तुम्ही माव पुरा केदने सांगतती. बापा मका हाव म्हणाल प्रीती. बट आजी तुम्ही अशी पुरा म्हणले. मका मस्त हर्ट दल्ले म्हणतो. सॉरी गो चरडा. सॉरी गो अम्मा. मक विषय कसं म्हणू अर्थ दायनी अम्मा. कोण कोण की उलेलेल पूरा महिन्यान तसील नवे. तशी जावन हांव अशी रियाक्ट केल देवा. व्हेरी सॉरी अम्मा. व्हेरी सॉरी. बेजार कोरनाक चरडा. आणि केदनय हांव तुगेल वेरी अनमन लेखना अम्मा. व्हेरी सॉरी चरडा. हां दलेरी ऍक्टिंग मात्र तू भारी सुपर करत गो. भारी म्हणा भारी सुपर करता. ओ रियली म्हणतो मिगेला ऍक्टिंग तुमका भारी इष्ट दल्लेवे. होई गो देवा. तू उल्लोच पडनो बदची कोणाकी लव करतस म्हणून हांव लेखली गो. तितले तितले नॅचरल जावन तू डायलॉगांनी सांगतसील मुगो. एक पण तर मिगेल हातपाय पाडून सोडली मुगो. हा तू खंयच्या फिल्मांत ऍक्ट केले रे. फर्स्ट फिल्मान तो अवॉर्ड गॅरंटी. हो थँक यू सो मच मानतो. मका अशी अप्रिशिएट केलं नवे. आणि के हाव बेस्ट परफॉर्मन्स दित मानतो. थँक यू सो मच मानतो. हा दायत को देवा. तुगेल प्रॅक्टिस मुखारसी चांग दव. बेस्ट ऍक्टर म्हणून नाव घे. आणि ते चेल्लियाक संकी प्रॉब्लम असं म्हणलं हांव तुका 15,000 दित गो अम्मा. मिगेल कडे दुखून ते कोण तुगेल फ्रेंड पडले ती खोन दी दायतवे. ओहो सो स्वीट ऑफ यू मानतो. तू कितले छांग मानतो. आय एम सो लकी. मका इतले छांग मानतो मेळ्ळा. थँक यू सो मच मानतो. थँक यू. हा दायत गो सैबिनी. म्हाका नी अंगडी वच्चस तुगेल ते कसन प्रॅक्टिसस की ते मुखारसी. आवान एक पण तर सॉरी निमगी चरडा. बेजार कोण गे नका. इट्स ओके मानतो. नो प्रॉब्लेम. हाव पुरा विसरली. तू व तितले होड अमाउंट दिला नवे. आय एम सो हॅपी. इट्स ओके मानतो. तू वे हॅपी जाऊ नो. अंगडी कोस मानतो. हाव मिगेल प्रॅक्टिस कंटिन्यू करता. ओके. हा दायत गो अम्मा. पळे वजूचे हे ड्रामा प्रॅक्टिस म्हण हंतू बैसू नका. टाइमाक समजावून खाण जेवण करी दैतवे. ओके मानतो. श्योर. हाव टाइमाक समजाव नो पूरा खत्त मानतो. ओके बाय मानतो. हा दायत गो देवा. हावनी अंगडी कोत्ता. थँक गॉड. आज हाव बचाव दल्ली. आणि वेरी मस्त केअरफुल जाऊनस का. एक चूर हावे हसनी दलरी. काणी फुल चेंज दत्तसिले. हो अप्पा हाव आजी सेव दल्ली. आणि वेरी मस्त मला मस्त केअरफुल जाऊनस का. मानतो का चूर डाऊट आईला री. आणि वापस प्रॉब्लेम दवचे ग्यारंटी. तकाई शंका फोन करताना ಸ್ವಲ್ಪ केअरफुल असं म्हणू. हो आज हाव बचाव दल्ली.